बीएससी भाग दोन वनस्पतिशास्त्र विषयाच्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत। आज आपण ब्रांचेस ऑफ बॉटनी या विषयावर थोडीफार माहिती घेणार आहोत। लाईफ विदाउट प्लांट्स असं म्हटलं जातं, म्हणजे भूतलावर जर वनस्पती नसतील तर लाईफ नसेल। समजा भूतलावरतील सर्व वनस्पती नाहीशा झाल्या तर काय घडेल? इमिजिएटली कोणती ॲक्शन होईल? जर वनस्पती नाहीशा झाल्या तर वनस्पतीवर जगणारे जे प्राणी आहेत हे प्राणी इमिजिएटली मरतील। ते प्राणी इमिजिएटली मेल्यानंतर त्यांचं डिकम्पोजिशन होईल। डिकम्पोजिशन होत असताना त्याला बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स डिकिंग प्रोसेस करण्यासाठी येईल। हे जर मायक्रो ऑर्गॅनिझम नसतील तर ते प्राणी कुजतील, कुजल्यानंतर दुर्गंधी येईल आणि विविध प्रकारचे रोग होतील। म्हणजे अशा प्रकारे प्लांटची सर्व माणसांना गरज असते। शरीरातली ऊर्जा निर्माण करण्यासाठी मानवाला जेवणाची जी गरज आहे ते अन्नच मिळत असतं। सर्व प्राण्यांना अन्न हे वनस्पतीवर उपजीविका करीत असतात। पक्ष्यांना निवासस्थान म्हणून वनस्पतीचा वापर होतो। पक्ष्यांना अन्न म्हणून वनस्पतीचा वापर होतो। पाण्यामध्ये असणारे शेवाळ आहेत हे पाण्यामधील जे प्राणी आहेत त्या प्राण्यांचं मुख्य अन्न असतं। अशा प्रकारे सजीव सृष्टी जी आहे हे सर्व सजीव सृष्टी वनस्पतीवर उपजीविकेसाठी अवलंबून असते। म्हणून आज आपण पहिल्या भागामध्ये ब्रांचेस ऑफ बॉटनी या विषयावर सविस्तर शिकणार आहोत। बॉटनी branch of biology that deals with the study of plants including their structure, properties and biochemical resources. Here apan yachyamadhe definition study ji keli, tyancha structure kay, vanaspatiyancha structure kay, tyanche vividha prakarche ghatak konte, tyancha properties kay, याचा आपण याच्यामध्ये आपण स्टडी करतो। आता ही जी ब्रँच ऑफ बॉटनी आहे, हे ब्रँच ऑफ बॉटनी ह्या इतिहासामध्ये प्रथम प्लांट ॲनाटॉमी, प्लांट जेनेटिक्स, प्लांट सायटोलॉजी, प्लांट मॉर्फॉलॉजी, प्लांट फिजियोलॉजी, प्लांट टॅक्झॉनॉमी, प्लांट इकॉलॉजी, प्लांट ब्रीडिंग, प्लांट एम्ब्रियोलॉजी, पॅलिओ बॉटनी, इकॉनॉमिक बॉटनी, प्लांट पॅथॉलॉजी, प्लांट बायोकेमिस्ट्री, बायोफिजिक्स, प्लांट जेनेटिक्स, पॅलिनॉलॉजी, बायोमेट्रिक्स, हॉर्टिकल्चर, फार्मकोग्नॉसी, पेडॉलॉजी ह्या महत्त्वाच्या ब्रांचेस मानल्या गेले। ह्या ब्रांचेस परत सब ब्रांचेसमध्ये डिव्हाइड केलेला आहे, पण प्रमुख ब्रांचेस जे आहेत त्याचा आपण आज स्टडी करणार आहोत। प्लांट मॉर्फॉलॉजी, मॉर्फॉस मीन्स फॉर्म, लॉगस मीन्स सायन्स, मीन्स फॉर्म अँड स्ट्रक्चर ऑफ प्लांट्स। मॉर्फॉलॉजी इज बेस्ड अपॉन एक्सटर्नल फॉर्म अँड स्ट्रक्चर ऑफ प्लांट इज कॉल्ड एक्सटर्नल मॉर्फॉलॉजी। यामध्ये प्लांटचा अभ्यास करत असताना बाह्य रंग काय आहेत, मग प्लांट्सचे मुख्य भाग रूट, स्टेम, लीप आणि फ्लावर असे आहेत। रूट, लीप, स्टेम हे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स आहेत आणि फ्लावर हा रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर आहे। रूटचं स्ट्रक्चर काय, पानांचं स्ट्रक्चर काय, पानांचे मॉडिफिकेशन काय, पान लहान आहे, पान मोठे आहे याचा स्टडी। रूट टॅपरूट आहे का, ॲडव्हान्टेजेस आहेत, रूटचं मॉडिफिकेशन स्टोरेज फूड मटेरियलमध्ये आहे का ह्याच्यामध्ये आहे, याचा जर स्ट्रक्चर
याच्यामध्ये अभ्यास केला जातो त्याला एक्सटर्नल मॉर्फॉलॉजी अशी म्हटली जाते. प्लांट अनाटॉमी, ही जी एक्सटर्नल मॉर्फॉलॉजी रूट स्टेम लीफशी आहे, हे रूट स्टेम लीफ त्याचं इंटरनल स्ट्रक्चर कसं असतंय. द स्टडी ऑफ इंटरनल स्ट्रक्चर ऑफ द प्लांट विथ द हेल्प ऑफ सेक्शन कटिंग इज कॉल्ड इंटरनल मॉर्फॉलॉजी. इट इज ऑल्सो नोन एज अ प्लांट अनाटॉमी. आता समजा एक आपण खोडाचा सेक्शन घेतला स्टेमचा आणि त्याचा आडवा छेद घेतल्यानंतर त्याच्या एपिडर्मिस, कॉर्टेक्स आणि स्टील दिसतं. हे जे टिश्यू आहेत हे सिंपल टिश्यू पॅरेन्कामा, कोलेनकामा, स्क्लेरेनकामा, कॉम्प्लेक्स टिश्यू झायलेम आणि फ्लोएम या सर्व टिश्यूपासून बनलेलं असतं. त्यांचं अरेंजमेंट इंटरनल काय आहे ही अरेंजमेंट या ह्याच्यामध्ये स्टडी केलं जातं. ह्याच्यामध्ये इपिडर्मल, मेकॅनिकल आणि सिक्रेटरी टिश्यूज, फंडामेंटल टिश्यूज हे टिश्यू असतात आणि ह्या टिश्यूमुळं त्या प्लांटचा फॉर्म आणि स्ट्रक्चर अँड शेप हा मेंटेन केला जातो. म्हणून याला प्लांट अनाटॉमी असं म्हटलं जातं. प्लांट सायटॉलॉजी, द स्टडी ऑफ सेल्स कॉल्ड सायटॉलॉजी. इट इन्क्लूड्स स्ट्रक्चर फंक्शन्स ऑफ डिफरंट सेल ऑर्गनेल. सेल ऑर्गनेल इज एंडोप्लाज्मिक रेटिकुलम, गॉल्गी बॉडीज, गॉल्गी कॉम्प्लेक्स, पॉलिझोम, रायबोझोम, मायटोकॉन्ड्रिया. हे जे सेल ऑर्गनेल आहेत ह्या ऑर्गनेलचं स्ट्रक्चर काय, त्यांचं मॉर्फॉलॉजी काय आणि त्यांचे विविध फंक्शन्स काय हे सेलमध्ये स्टडी केलं जातं. त्याला प्लांट सायटॉलॉजी असं म्हटलं जातं. प्लांट फिजिओलॉजी, चयापचन, व्हाइटल फंक्शन्स ज्याला आपण म्हणतो त्याला प्लांट फिजिओलॉजी म्हणतात. स्टडी ऑफ फेरियस व्हाइटल ॲक्टिव्हिटीज ऑफ द प्लांट्स. ऑल केमिकल अँड फिजिकल चेंजेस टेक्स प्लेस इन द सेल. देअर एनी एक्सचेंज ऑफ सबस्टन्सेस बिटवीन द सेल अँड इट्स एनव्हायरमेंट आर कॉल्ड व्हाइटल ॲक्टिव्हिटीज ऑफ द सेल. एक्झाम्पल फोटोसिंथेसिस अँड रेस्पिरेशन. आता केमिकल अँड फिजिकल चेंजेस ज्या शरीरामध्ये वनस्पतीच्या घडून आणल्या जातात एनवायरमेंट ॲटमॉस्फिअरला अनुसरून त्याला व्हाइटल फंक्शन्स असं म्हणतात. व्हाइटल फंक्शन्समध्ये आता फोटोसिंथेसिस उदाहरण घेतला, सूर्यप्रकाशामध्ये हरित वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात त्याला फोटोलिसिस म्हणतात. फोटोलिसिस तर जे होतं त्याच्यापासून वॉटर स्प्रेडअप होतं, आणखीन कार्बोहायड्रेट्स तयार केले जातात त्याला आपण स्टडीला प्लांट फिजिओलॉजी असं म्हणतात. प्लांट टेक्झॉनॉमी, प्लांट्स आर क्लासिफाईड अकॉर्डिंग टू देअर कॅरेक्टरिस्टिक्स अँड इंटर रिलेशनशिप. With the help of plant taxonomy, we are able to identify the plants and know their characters. Here, in these taxonomical structures, the morphological as well as the floral characters are studied and their classification is made, and due to which identification of the plants takes place. And the plants which are present in the atmosphere, it is essential to give the names, and for the giving the names plant taxonomy is very much useful. Plant ecology, Oecus means house, Logos means science. The branch of botany deals with the study of environment of plants and their communicative and vice versa. The branch also includes the structure of soil erosion, soil conservation and pollution. ह्या पर्यावरणामध्ये जे बायोटिक अबायोटिक घटक आहेत त्याचा एनवायरमेंटशी कसा संबंध आहे याचा स्टडी ह्या इकॉलॉजीमध्ये केला जातो. प्लांट ब्रीडिंग, द ब्रँच ऑफ बॉटनी डीलिंग विथ द डेव्हलपमेंट ऑफ द इम्प्रूव्ड व्हरायटीज ऑफ द प्लांट्स. मार्केटमध्ये आज ज्या हायब्रिड व्हरायटी जे आहेत हे हायब्रिड व्हरायटी जेनेटिकली कॅरेक्टर्स चेंज करून न्यू व्हरायटी करून आपल्याला पाहिजे ते कॅरेक्टर्स घालून कमी कालावधी म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या वनस्पती ज्या तयार केल्या जातात ते प्लांट ब्रीडिंगमध्ये केलं जातं. संक्रमित बियाणे असं त्याला म्हटलं जातं.
प्लांट एम्ब्रियोलॉजी स्टडी ऑफ एम्ब्रियो एंड इट्स प्रोसेसेस टू फॉर फ्रूट्स एंड सीड इज नोन एज द एम्ब्रियोलॉजी आफ्टर पॉलिनेशन एंड फर्टिलाइजेशन द एम्ब्रियो विच इज द डेवलप्ड एम्ब्रियो डेवलप्स रिडेवलप्स इनटू द फॉर्मेशन ऑफ द फ्रूट्स ओल्स आर कन्वर्टेड इनटू द सीड्स फ्रूट्स एंड सीड्स आर वेरी मच इंपॉर्टेंट इन दिस प्रोसेस दिस प्रोसेस विच आर टेकन हियर द स्टडी इज कंसिडर पैलियोबॉटनी स्टडी ऑफ द फॉसिल प्लांट्स भूस्खलन झाल्यानंतर डोंगर साइडला रांगा यांच्यामध्ये भूस्खलन झालं डोंगराच्या कडा पडल्या तर त्या कडा पडत असताना त्याच्याबरोबर जे प्लांट्स पडले जातात आणि ब्रेड झालेले असतात ब्रेड झाल्यानंतर ते फांद्या पानं फुलं कुजली जातात आणि काही पांढऱ्या फुलं तशीच राहतात आणि त्यांचं कोळशामध्ये रूपांतर झालं जातं आणि उत्खनन केल्यानंतर जे अंश औषध सापडतात त्याला फॉसिल असं म्हटलं जातं इकॉनॉमिक बॉटनी द ब्रँच ऑफ बॉटनी डील्स विथ देअर प्रॉडक्ट्स विच प्लांट प्रोड्यूस मेडिसिन्स गम्स ऑइल्स फायबर्स फ्युएल वूड जे प्लांट्स ज्यापासून फ्रूट्स फ्लावर्स गम्स देतात आणि त्याच्यापासून आपल्याला ईल्ड मिळतं ईल्ड हे कॅशमध्ये वापरलं जातं म्हणून त्याला इकॉनॉमिक म्हटलं जातं कमी कालावधीमध्ये म्हणजे जास्तीत जास्त पैसा कसा कमवला जातो ह्या इकॉनॉमिक बॉटनीमध्ये स्टडी केलेला असतो प्लांट पॅथॉलॉजी इज वन ऑफ द ब्रँच दिस ब्रँच इन्क्लूड्स डिफरंट टाइप्स ऑफ द डिसीजेस ऑफ प्लांट्स देअर सिमटम्स कॉजल एजंट अँड मेथड्स ऑफ कंट्रोल जे वनस्पतीवर विविध प्रकारचे पडणारे रोग कोणकोणते रोग आहेत त्यांचे लक्षणं काय आहेत ते घडवून कोण आणतो आणि त्याला कंट्रोल कसं करायचं ह्याचा स्टडी ह्या प्लांट पॅथॉलॉजीमध्ये केला जातो आता समजा गव्हावर पडणारा तांबेरा त्याला रस्ट ऑफ फीट म्हणतो मग ह्याला कॉजल एजंट कोण आहे नंतर तो कंट्रोल कसा केला जातो आणि त्या गव्हावर पडलेल्या तांबेराची लक्षणं काय आहेत हे त्याचा स्टडी केला जातो आता रस्ट ऑफ फीट आहे त्याचा कॉजल एजंट पक्षेनिया आहे मग त्याचा कंट्रोल कसा केला जातो याचा स्टडी याच्यामध्ये केला जातो बायोकेमिस्ट्री इज वन ऑफ द ब्रँच स्टडी ऑफ केमिस्ट्री ऑफ द प्लांट्स प्लांट्समध्ये कोणकोणते विविध प्रकारचे केमिकल्स आहेत याचा स्टडी ह्या ब्रँचमध्ये केलं जातो त्याला आपण फायटोकेमिस्ट्री असं सुद्धा म्हणतात अल्कोलाइड्स टॅनिन्स सपोनिन्स हे जे आहेत हे केमिकल्स त्यांच्यामध्ये किती प्रमाणात आहेत काय याचा स्टडी जो केला जातो त्याला बायोकेमिस्ट्री असं म्हणतात बायोफिजिक्स स्टडी ऑफ प्लांट ॲक्टिव्हिटीज ऑन द बेसिस ऑफ प्रिन्सिपल ऑफ द फिजिक्स नोन ॲज द बायोफिजिक्स प्लांट जेनेटिक्स इनहेरिटन्स ऑफ द क्रोमोझोम्स टू नेक्स्ट जनरेशन आजोबापासून पंजोबापासून मुलापर्यंत मुलांना मुलांमध्ये जे संक्रमित होतात त्याला इनहेरिटन्स असं म्हटलं जातं तसं फळामध्ये ज्वारीमध्ये इतर पिकामध्ये जे जेनेटिक कॅरेक्टर्स इनहेरिट होतात त्याला त्याच्यामधून जे कॅरेक्टर्स इनहेरिट होतात आणि की नवीन कॅरेक्टर्स केमिकल इंजिनिअरिंगद्वारे जेनेटिक इंजिनिअरिंगद्वारे इंट्रोड्यूस केले जातात आणि नवीन व्हरायटी मिळत जातात त्याला आपण जेनेटिक्स असं म्हणतो पॅलिनॉलॉजी स्टडी ऑफ पोलन ग्रेन्स इन रिलेशन टू टॅक्झॉनॉमी अँड इव्होल्यूशन पोलन ग्रेनचा स्टडी करणं कोणत्या कालावधीमध्ये पोलन ग्रेन जास्त सापडतात त्या पोलन ग्रेनचं फर्टिलायझेशन कसं विविध घडून येतात ते पोल्युशन पोल्युटंट कसं होतात ते पोलन ग्रेन्स अलर्जी टू दुसऱ्या प्लांटला कसे होतात दुसऱ्या ह्युमन बिईंगला कसं होतं आणि त्यांच्या स्ट्रक्चरचा जो स्टडी केला जातो इफेक्टचा स्टडी केलं जातं त्याला पॅलिनॉलॉजी असं म्हणतात बायोमेट्रिक्स स्टॅटिस्टिकल अनालिसिस ऑफ डिफरंट रिझल्ट्स ऑफ बायोलॉजिकल एक्सपेरिमेंट्स इज नोन एज द बायोमेट्रिक्स समजा एखादं मोठं झाड घेतलं तर झाडाला फांदे किती एका फांदीवर 30 पानं आहेत
तर किती फांद्या आहेत, त्याच्यावरनं किती पानं आहेत ते काढू शकतो. त्याचं मीन, मोड, मिडियन हा स्टॅटिस्टिकल अनालिसिस करू शकतो. फ्रिक्वेन्सी आपण त्याची काढू शकतो. हजारानं फळं आहेत, त्याची काउंटिंग कसं करायचं, त्याचं डिफरन्शिएशन कसं करायचं, लहान फ्रुट्स, मध्यम साईज फ्रुट्स, मोठे फ्रुट्स, हे फ्रुट्सचं वर्गीकरण करणं हे स्टॅटिस्टिकल अनालिसिसमध्ये केलं जातं. त्याला बायोमेट्रिक्स असं म्हटलं जातं. हॉर्टिकल्चर इज वन ऑफ द ब्रँच ऑफ सायन्स हुज डील्स विथ द स्टडी ऑफ द फ्लावरिंग अँड द फ्रुटिंग प्लांट्स. हॉर्टिकल्चर म्हणजे व्हेजिटेटिव्ह पार्ट्स ऑफ द प्लांट्स घेऊन त्याच्यापासून नवीन उत्पादित केलं जातं, त्याच्यामध्ये नवीन प्रकारचे कॅरेक्टर्स इंट्रोड्यूस केले जातात, आणि ते केल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला जास्त प्रमाणात जे उत्पन्न मिळतं. तसं आता फ्लोरिकल्चर, फ्लोरिकल्चरमध्ये त्यांच्यामध्ये व्हरायटीज ऑफ द फ्लावर्स, त्याचं ड्युरेशन जास्तीत जास्त टिकलं पाहिजे, फ्रॅग्रन्स जास्त असला पाहिजे, असं फ्लावर्स वेगळ्या प्रकारचे कल्टिवेट विदाउट एनी सीझन कोणत्याही सीझनमध्ये करायला जातं. तसंच पोमोलॉजी, फ्रुटिंग प्लांट्स आहेत, हे फ्रुटिंग प्लांट्स थ्रूआउट द इयर ॲज लाईक वी गेट मँगो पल्प, इट इज इज अ प्रिझर्व्ड अँड स्टोर्स, द प्रोसेस इज डिफरंट, इट इज अ मेड बाय द हॉर्टिकल्चर. म्हणजे वर्षातून ज्या सीझनला फळं फुलं येतात, ऑफ सीझन असं म्हणतो, कोणत्याही सीझनमध्ये कोणतेही फळं आपल्या आज मार्केटला मिळत आहेत ते आपल्याला हॉर्टिकल्चर या मेथडमध्येच मिळत असतात. त्यामुळे हॉर्टिकल्चर प्लांट इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट ब्रँच ऑफ द बॉटनी. फार्माकोग्नॉसी, द ब्रँच ऑफ बॉटनी विच डील्स विथ द मेडिसिनल प्लांट्स. हिअर ईच अँड एव्हरी प्लांट इज यूज्ड. एकही भूतलावरील वनस्पतीचा वापर कोणत्याही प्रकारे केला जात नाही असं नाही. असं एक प्लांट शोधा की ज्याचा वापर कशासाठी केला जात नाही. मेजॉरिटी ऑफ द प्लांट्स हे औषधी गुणधर्म दाखवतात, आणि औषधी गुणधर्म त्याचं स्ट्रक्चर, फंक्शन, प्रॉपर्टीज हे काय आहे त्याचा स्टडी केला जातो, आणि स्टडी केल्यानंतर तो आता आयुर्वेदिक फॉर्मॅटमध्ये ज्या जास्त प्रमाणात आहेत त्याला आपण मेडिसिनल प्लांट्स असं म्हणतात. पॅलिनॉलॉजी इज वन ऑफ द ब्रँच, द स्टडी ऑफ द सॉइल्स. आता डिफरंट प्रकारच्या सॉइल्स आहेत, त्याचं स्ट्रक्चर काय, टेक्स्चर काय, त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे काय, त्याचं ह्युमस काय, त्याच्यामध्ये असणारं सॉईल टेम्परेचर काय, त्याच्यामध्ये मॉइश्चर पर्सेंटेज किती आहे, त्याच्यामध्ये सॉईल किती आहेत, कोणती सॉईल किती प्रकारच्या आहेत, कोणत्या सॉईलमध्ये कोणती पिकं घेतली जातात, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, याचा जो स्टडी केला जातो ते पॅडॉलॉजीमध्ये केला जातो. आता आपण ह्या